सध्या निर्माण झालेल्या ऑक्सिजनच्या तुटवड्यावर आता नागरिकांनीच उपाय शोधण्याचा प्रयत्न केला आहे. कोरोना डिटेक्ट झाल्यावर रुग्णाचे नातेवाईक तात्पुरती सोय म्हणून पोर्टेबल ऑक्सिजन सिलेंडर खरेदी करण्याच्या मागे लागलेत. पोर्टेबल ऑक्सिजन खरेदी वाढली. ऑक्सिजन तुटवड्यावर तात्पुरता पर्याय. पोर्टेबल ऑक्सिजनवर ग्राहकांच्या उड्या. कोरोनाच्या रुग्णांना ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडतोय, त्यामुळे हॉस्पिटल्स आणि रुग्णांच्या नातेवाईकांची ऑक्सिजन मिळवण्यासाठीची मोठी धावपळ होतीये. यावर काही ऑक्सिजन पुरवठादारांनी तात्पुरता उपाय शोधलाय. सध्या बाजारात पोर्टेबल ऑक्सिजन सिलेंडरची मागणी वाढली आहे आणि या पोर्टेबल ऑक्सिजन सिलेंडरमध्ये रुग्णाला काही तास ऑक्सिजन पुरवठा करण्याची क्षमता आहे. 12 लिटरचा आपण कंप्रेस ऑक्सिजन याच्यामध्ये भरलेला आहे, ज्याच्यामध्ये 350 इनहिलेशन असतात. की एका वेळेला समजा तुम्ही 4 ते 5 वेळा इनहिल कराल तर ॲटलीस्ट 1 तासासाठी तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला ब्रिदिंगचा प्रॉब्लेम होईल, तुमचा ऑक्सिजन लेवल जेव्हा जेव्हा कमी होईल, त्यावेळी तुम्ही 4 ते 5 पफ जरी आपण इनहिल केले तरी तुमचा तो त्रास नक्कीच दूर होईल. कोरोनाच्या लढ्यात छोटा का होईना ऑक्सिजन सिलेंडर सोबत असल्यानं पॉझिटिव्ह रुग्णांचं मनोबल वाढतंय. जयश्री मोरे, साम टीव्ही, मुंबई.